मित्रांनो, थंडीचे दिवस चालू आहेत आणि यावेळी नाक वाहणे, फ्लू होणे, सामान्य सर्दी होणे हे चालूच असते. पण आपण हे पाहू इच्छितो की घरगुती उपाय काय काय असू शकतात ज्यामुळे आपण नैसर्गिक आणि वस्तूंनी स्वतःला बरे करू शकतो, ज्यामध्ये काही खाणेही असू शकते, काही पचनाचे खाद्यपदार्थही असू शकतात. तर काय करायला हवे हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, नजला, सर्दी, खोकला आणि याला फ्लू किंवा कोल्ड म्हणा, सामान्य सर्दी म्हणा, आजच्या काळात खूप सामान्य आहे आणि यासाठी मी तुम्हाला 3 मुख्य गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही करू शकता, ज्यामुळे हा नजला, सर्दी तुम्हाला होण्याची शक्यता कमी होईल आणि झाल्यास लवकर बरे होईल. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला आले, लिंबू आणि मध हे तिन्ही एकत्र करून एक पेय बनवायचे आहे आणि हे दररोज 2 वेळा प्यायचे आहे आणि हे खूप काम करते. आलेमध्ये तुम्हाला माहीत आहे की अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टी आणि अँटी ऑक्सिडेंट्स आहेत, ज्यामुळे श्वसन प्रणाली आणि घशाला या आजारांपासून संरक्षण मिळते. आणि मधामध्ये अँटी मायक्रोबियल प्रॉपर्टी आहे, थोडा तणाव कमी करते, खोकला कमी करते. आणि लिंबूमध्ये असतो व्हिटॅमिन सी जो आपल्या इम्यून फंक्शनला वाढवतो आणि संसर्गाशी लढतो. करायचे कसे आहे? तुम्ही एक आलेचे स्लाइस घ्या, 10 मिनिटे एका कप पाण्यात उकळा आणि नंतर ते गाळून त्यात एक मोठा चमचा मध घाला आणि एक लिंबू घाला. एक फांदी लिंबू घाला आणि हे दररोज गरम गरम प्यायचे. लक्षात ठेवा, आणि हे इम्यून सिस्टमला खूप आरोग्यदायी ठेवते. लसूण हे देखील खूप जबरदस्त काम करते. लसूणमध्ये असतो ॲलिसिन, ज्यामध्ये जंतू आणि विषाणूंना मारण्याची खूप ताकद असते आणि संशोधन केले गेले आहे की जर तुम्ही लसूण दररोज घेतले तर तुमच्या सर्दी, जुकाम येण्याची शक्यता खूप कमी होते. तर कसे घ्यायचे? तुम्ही लसूण क्रश करा किंवा छोटे छोटे तुकडे करा. 5 ते 10 मिनिटे पाण्यात ठेवा. त्यात सूप, करी, भाज्या, उकडलेल्या भाज्या काहीही घाला आणि थोडे थोडे खात राहा. आणि काय काय घेऊ शकता प्लांट बेस्डमध्ये? एक तर आवळा आणि संत्रा आणि लिंबू आणि पेरू आणि टोमॅटो, या सगळ्यात खूप सारे अँटीऑक्सिडंट्स असतात. हे आपल्या इम्यून सिस्टमला सुधारतात. आणि प्रोटीन देखील तुम्हाला घ्यायला पाहिजे. प्रोटीनमध्ये डाळ घ्या, मूग डाळ घ्या आणि जितके प्रकारच्या बीन्स आहेत त्यांना चांगले पिऊन प्रोटीन आपल्या अँटीबॉडी बनवण्यात मदत करतो. चांगले अँटी इन्फ्लामेटरी प्लांट, फळ कोणती कोणती असतात? हळद असते, आले असते, तुळस असते आणि हे जे पालक आणि मेथी हे सगळे इन्फ्लमेशन कमी करतात आणि इम्यून सिस्टमला सॉल्व्ह करतात. तिसरे तुम्हाला हर्बल टी घ्यायची आहे आणि स्टीम इन्हलेशन घ्यायचे आहे आणि खूप सारा पाणी प्यायचे आहे. फक्त हे लक्षात ठेवा, हर्बल टीमध्ये काय काय घेऊ शकता. हर्बल टीमध्ये तुम्ही आलेचा चहा घेऊ शकता, तुळशीचा चहा घेऊ शकता आणि यासोबत तुम्ही हळद आणि दालचिनी घेऊ शकता आणि फक्त लिंबू पाणी गरम करून घेऊ शकता. तर हे खूप चांगले असते. स्टीम इन्हलेशन जर घेतली तर त्यात तुमच्या नाकाचे मेसेजेस ठीक होतात, इन्फ्लमेशन कंजेशन कमी होते आणि श्वास घेणे आरामदायक होते. तर स्टीम इन्हलेशन घ्या आणि काळजी घ्या की जळू नये आणि खूप सारा पाणी प्या. लक्षात ठेवा, 2 ते 3 लिटर. जर तुम्ही हार्टचे पेशंट आहात आणि तुमची पंपिंग कमी आहे तर वेगळी गोष्ट आहे, अन्यथा सामान्य माणसासाठी खूप सारा घ्यायला पाहिजे. मित्रांनो, मी प्रत्येक वेळी तुम्हाला काही ना काही नवीन आयडियाज देत असतो, पण तुम्हाला मी सांगतो, विशेषतः आम्ही हार्टचे उपचार करतो. ज्यांना Y+ सर्जरी सांगितली गेली आहे, जी प्लास्टिक सांगितली गेली आहे, त्यांना आम्ही नकार देतो आणि हार्ट अटॅक थांबवण्यासाठी जे 14 कारणे आहेत त्यांना आम्ही नियंत्रित करतो आणि हार्टची आजारपण वाढण्यापासून थांबवतो आणि त्याला उलटवण्यात मदत करतो आणि यासाठी नैसर्गिक बायपास रिटॉक्स देखील करतो. तर तुम्ही कोणत्याही हार्टचे पेशंट ओळखता त्यांना नक्की आमच्याबद्दल सांगा, आमचे हार्टचे व्हिडिओज दाखवा आणि नक्की हार्टचे पेशंट्सना तुम्ही सांगा की शस्त्रक्रियेविना देखील याचा उपचार होऊ शकतो आणि आमचे व्हिडिओ कन्सल्टेशन देखील करू शकता. धन्यवाद. आमच्या वेबसाईटवर जाऊन व्हिडिओ कन्सल्टेशन बुक केले जाऊ शकते.